आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. तळेरे गगनबावडा रस्त्याच्या दुरावस्थेसंबंधी आज वैभववाडीत पदयात्रा काढण्यात आली. यात महाविकास आघाडीचे नेते सहभागी झाले. काय म्हणाले खासदार विनायक राऊत पाहूयात. यानंतर आपल्यासोबत थेट खासदार साहेब बोलणार आहेत. खासदार साहेब, आज तुम्ही पदयात्रेत सहभागी झालात, एकंदरीत कसा लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आणि काय या यात्रेमागचं कारण आहे? माननीय संदेशभाई पारकर यांच्या नेतृत्वाखाली गगनबावडा रस्ता बचाव हे आंदोलन आज पदयात्रेच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. त्यामुळे या पदयात्रेमध्ये सहभागी झालेले जे ग्रामस्थ आहेत यांची संख्या पाहिली तर अत्यंत किती महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न आहे हे दिसून येते. मागच्या अनेक वर्षापासून बावडा रस्ता झाला पाहिजे ही मागणी घेऊन आम्ही आता लोकप्रतिनिधी प्रयत्न करतो आहे. सुदैवाने निधी मंजूर झाला, टेंडर झाले, परंतु मागच्या 1 वर्ष झालं तरी त्याचं वर्क ऑर्डर देण्यात आली नाही. याचं कारण आमच्या माहितीप्रमाणे इथल्या सत्ताधारी पक्षाच्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी स्वतःच्या मर्जीतला ठेकेदार मिळावा यासाठी दिल्लीपासून गल्लीपर्यंत प्रयत्न केले, प्रशासनावर दबाव टाकला आणि ही वर्क ऑर्डर दिली गेली नाही आणि त्यामुळे परिणामी आज अपघाताचं प्रमाण वाढलं, लोकांचे जीव जात आहेत आणि म्हणून हा रस्ता तातडीने करा, अन्यथा अधिकाऱ्यांना आम्ही रस्त्यावर बाहेर पडू देणार नाही हा निर्वाणीचा इशारा देऊन आज ही पदयात्रा सुरू केलेली आहे. राऊतसाहेब, विरोधकांकडून असाही आरोप केला जातो की शिवसेनेचं जे हे आता आंदोलन आहे ही नौटंकी आहे. 2.5 वर्षापूर्वी ठाकरेंचं सरकार होतं त्यावेळी त्यांना कुठलाही विकास करता आलेला नाही आणि आता ही नौटंकीबाजी या मंडळींकडून करण्यात येते. त्यावर काय उत्तर? त्या विरोधकांना मला सांगायचं आहे, तुमचं कर्तव्य होतं, तुमचे मुख्यमंत्री, तुमचे पंतप्रधान, तुमचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, तुम्ही सम्राट इथले, मग 1 डिसेंबर 2022ला टेंडर काढूनही आज 1 वर्ष झालं तर तुम्ही ह्या रस्त्याची वर्क ऑर्डर का थांबवली ह्याचं त्यांनी आधी उत्तर द्यावं. यस, हे होते राऊतसाहेब सांगितलं की याचं उत्तर हे सत्ताधाऱ्यांनी द्यावं. 1 वर्ष टेंडर निघून देखील का थांबलं त्याचे कारणीभूत हे सत्ताधारी आहेत असं त्यांनी सांगितलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.